नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्दसखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपणा सर्व रसिक श्रोत्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते माझ्या शब्दसखी गीतांजली शिंपी या यूट्यूब चॅनेलमध्ये। आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कवयित्री इंदिरा संत यांची सुंदर अशी कविता। कवितेचं शीर्षक आहे झुबे लालसर। इंदिरा संत यांनी या कवितेमध्ये त्यांच्या बालपणीच्या गोड आठवणी ज्या त्यांनी निसर्गाच्या सहवासात घालवलेल्या आहेत याचं सुंदर चित्रण या कवितेमधून त्या करतात। प्रौढ वयात मात्र ती मजा येत नाही, त्यामुळे त्यांचं मन कुठंतरी उदास होतं। अतिशय सुंदर असं हे वर्णन या कवितेतून कवयित्री इंदिरा संत यांनी केलेलं आहे। तर सादर करत आहे कविता झुबे लालसर। निवडुंगाच्या शीर्ण फुलांचे झुबे लाल सरल्यावे काणी। निवडुंगाच्या शीर्ण फुलांचे झुबे लाल सरल्यावे काणी। जरा शिरावे पदर खोवणे करवंदीच्या जाळीमधुनी। जरा शिरावे पदर खोवणे करवंदीच्या जाळीमधुनी। शीळ खोलये तळरानातून, शीळ खोलये तळरानातून भणभण वारा चढणीवरचा। घाला पाशी झिळमिळ लाडिक स्वाद जिभेवर आंबट कच्चा। गाला पाशी झिळमिळ लाडिक स्वाद जिभेवर आंबट कच्चा। नव्हती जाणीव आणि कुणाची नवते स्वप्नही कुणी असावे। नव्हती जाणीव आणि कुणाची नवते स्वप्नही कुणी असावे। डोंगर चढणीवरी एकटे किती फिरावे उभे राहावे। डोंगर चढणीवरी एकटे किती फिरावे उभे राहावे। पुन्हा कधी नका मिळायचे ते माझेपण आपले आपण। पुन्हा कधी न का मिळायचे ते माझेपण आपले आपण। झुरते तनमन त्याच्यासाठी, झुरते तनमन त्याच्यासाठी। उरते पदरी तीच आठवण। निवडुंगाच्या शीर्ण फुलांची टपोर हिरव्या करवंदाची। निवडुंगाच्या शीर्ण फुलांची टपोर हिरव्या करवंदाची। धन्यवाद रसिक श्रोते हो, धन्यवाद।